शेतकरी बांधवांनो, सध्या ऊस पिकामध्ये खोडकिडीचा थोडाफार प्रमाणामध्ये प्रादुर्भाव दिसतोय नवीन लागवडीमध्ये. तर याच्या व्यवस्थापनासाठी जर तुमचा बेसल डोस राहिला असेल तर अशा ठिकाणी आपण फिप्रोनिलचं ग्रॅन्युल्स जे आहे किंवा क्लोरेंटिनिल प्रोलच्या ग्रॅन्युल्स आहेत तर त्या वापरू शकता खताच्या माध्यमातून. तर एकरी एक 4 ते 5 किलो जे आहे ते तुम्ही खतामध्ये मिसळून टाकू शकता, किंवा ते नसेल करायचं तर क्लोरेंटिनिल प्रोल म्हणजेच कोराजन जे आहे तर त्याची स्प्रिंग जी आहे ते आपण ह्याच्यावर व्यवस्थित करून जर घेतली तर ह्या किडीचा प्रादुर्भाव दिसून म्हणजे आहे ते कमी होण्यास मदत होते. तर इथं पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने ह्या आळ्या ज्या आहेत त्या आतमध्ये असतात आणि ते जे आहे ते आपले पोंगे जे आहे ते खालून जे आहे ते खाण्यास सुरुवात करतात आणि त्याच्यामुळं अशा पद्धतीनं जे आहे ते अपिअरन्स जे आहे ते आपल्या शेतामध्ये आपल्याला आढळून येतो. हा पोंगा जो आहे आता उपसून घेतलेला असा अलगद जर आपण उपसून घेतला तर तो निघून येतो आणि खाली म्हणजे ह्याच्यामध्ये म्हणजे जे आहे ते आपल्या आळा दिसतात आणि हा पोंगा जो काही उपसून घेतलेला आहे तो पूर्ण खाल्ल्यासारखा जे आहे ते इथं आपल्याला दिसून येत असेल आणि त्याच्यामध्ये असलेल्या ह्या आळ्या, तर ह्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आता सांगितल्याप्रमाणे शिफारशीत ते जे काही कीटकनाशक आहेत तर त्यांचा आपण वापर जे आहे ते तिथं करू शकतो.